औद्योगिक प्रशिक्षण संस्था मुलींची नागपूर येथील सुवर्णा अशेलकडे बेसिक कॉस्मेटॉलॉजी या व्यवसायातील थिअरी आणि प्रात्यक्षिकामध्ये जो सिलेबसमध्ये जे काही शिकविले जाते याबद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती देते आहे। त्यामध्ये आपल्याला स्टॅमिना बिल्डिंग एक्सरसाइज, डीप ब्रीदिंग एक्सरसाइज, योगिक डाएट, सूर्यनमस्कार, ऑल स्थूल व्यायाम या पद्धतीने आपल्याला एक्सरसाइज शिकविले जातात आणि यामुळे आपला व्यवसाय वृद्धिंगत होण्यासाठी खूपच फायदा होत असतो। स्टॅमिना बिल्डिंग एक्सरसाइजमध्ये आपल्याला रनिंग, हेवी बॅग, जंपिंग अशा पद्धतीचे प्रॅक्टिस करणे आवश्यक असतं। त्यामुळे आपलं शरीर फ्लेक्झिबल राहतं, कॉन्सन्ट्रेशन वाढतं आणि स्टॅमिनासुद्धा खूप चांगल्या पद्धतीने वाढत असतो। या पद्धतीने जर आपण एक्सरसाइज नियमित केल्या तर आपल्याला एकदम फ्रेश आणि चांगलं वाटत असतं। नंतर डीप ब्रीदिंग एक्सरसाइजमध्ये आपल्याला स्ट्रेचिंग एक्सरसाइज, कपालभाती, अनुलोम विलोम 3 मिनिट तरी कमीत कमी करायला हवे। यामुळे व्हिटॅमिन डेफिशियन्सी वाढते, हिमोग्लोबिन चांगलं होतं, हायपर टेन्शन नाही राहत आणि आपल्याला कायम फ्रेश वाटत असतं। तसंच योगिक डाएटमध्ये राजसिक ओव्हर ॲक्टिव्हिटी, ओव्हर स्टिम्युलेट आणि मेंटली फ्रेश राजसिकमध्ये आपल्याला वाटत असतं। तामसिक डाएट आपण जर घेतलं तर आपल्याला थोडंसं डलनेस वाटतो आणि सात्विक जर फूड घेतलं आपण तर माइंड फ्रेश वाटतं, इमोशनली छान फ्रेश वाटत असतं आणि एनर्जेटिकसुद्धा वाटत असतं। तर यामुळे आपल्याला आपलं डाएट कसं आहे यावर सुद्धा आपली संपूर्ण दिनचर्या अवलंबून असते। तर कधी पण आपण डाएट उत्तम घेतलं तर आपली प्रकृती पण उत्तम राहत असते। त्यामुळे सतत डाएटचा हा विचारसुद्धा व्हायलाच हवा, कारण आपली शरीरयष्टी चांगली असेल तर आपण जास्तीत जास्त पार्लरचे काम करू शकतो आणि आपल्याला जास्तीत चांगला बिझनेस मिळू शकतो। त्यामुळे आपल्या शरीराची चांगल्या काळजी घेणं हे आपलं स्वतःचंच कर्तव्य असतं। त्यामध्ये सूर्यनमस्कारसुद्धा येतात बरं का। सूर्यनमस्कारामध्ये 12 प्रकारच्या स्टेप्स आहेत, त्या संपूर्णपणे प्रात्यक्षिकामध्ये आपल्याला घेतल्या जातात। आपण नियमित योगा करत असतो आपल्या इन्स्टिट्यूटमध्ये। त्यामध्ये प्रणामासन, हस्तोत्तानासन, हस्तपद्मासन, अश्वसंचालनासन, दंडासन, अष्टांग नमस्कार, भुजंगासन, अधोमुख शवासन, अश्वसंचालनासन, हस्तपादासन, हस्तोत्तानासन आणि प्रणामासन अशा पद्धतीचे आपल्याला 12 स्टेप्स ज्या आहेत त्यासुद्धा आपण संपूर्णपणे घेत असतो। यामध्ये सूर्यनमस्कारामध्ये आपल्याला खूप जास्त फायदे होत असतात। सूर्यनमस्कार नियमित केल्याने आपलं शरीरसुद्धा फ्लेक्सिबल आणि चांगलं राहतं। यामध्ये आपल्याला 12 प्रकारचे सूर्यनमस्काराचे मंत्रसुद्धा आहेत, ते मी थोडक्यात तुम्हाला सांगू इच्छिते। ओम मित्राय नमः, ओम रवये नमः, ओम सूर्याय नमः, ओम भार्गवे नमः, ओम खगाय नमः, ओम पुष्णे नमः, ओम हिरण्यगर्भाय नमः, ओम मारीचाय नमः, ओम आदित्याय नमः, ओम सावित्रे नमः, ओम अर्काय नमः, ओम भास्कराय नमः, ओम अशा पद्धतीचे आपल्याला 12 या सूर्यनमस्काराचे मंत्रसुद्धा यामध्ये आपल्याला शिकवले जातात। त्यामुळे आपण नियमित जर एक्सरसाइज केल्या आणि आपण जर बेसिक कॉस्मेटॉलॉजी या व्यवसायामध्ये आपल्या कामासोबतच आपण जर आपले योगासुद्धा नियमित करत राहिलो तर आपली प्रकृती किती चांगली राहील आणि आपल्याला किती फ्रेश वाटेल याची तुम्ही कल्पनासुद्धा करू शकणार नाही। त्यामुळे बेसिक कॉस्मेटॉलॉजीमध्ये हे सगळं आपण कव्हर करत असतो आणि यामध्ये स्थूल व्यायामसुद्धा येतात। त्या स्थूल व्यायामामध्ये सुद्धा आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने आपण ते एक्सरसाइज नियमितपणे करत असतो आणि ते करणे योग्य असतं। आपल्या प्रकृतीसाठी ते अतिशय फायद्याचे असतात। तर त्यातील थोडक्यात मी तुम्हाला फायदे सांगते। व्यायामामुळे शरीर निरोगी व बांधेसूद राहतं, स्नायूंची शक्ती व लवचिकता वाढते, शरीरातील चरबीचे प्रमाण नियंत्रित राहते, हृदय आणि फुफ्फुसांची कार्यक्षमता वाढते, अर्थातच त्यामुळे स्टॅमिनासुद्धा वाढतो, मानसिक तणाव कमी होतो, मन ताजेतवाने प्रसन्न राहते, आळस नाहीसा होऊन जातो, झोप चांगली लागते, आत्मविश्वास वाढतो आणि एकदम फिट आणि निरोगी आयुष्य जर जगायचं असेल तर आपल्याला योगा करायलाच पाहिजे आणि नियमित जर आसन करायचेच असेल आणि शिकायचेच असेल तर औद्योगिक प्रशिक्षण संस्था मुलींची नागपूर येथे बेसिक कॉस्मेटॉलॉजीला ॲडमिशन घ्यायलाच पाहिजे। त्यामुळे आपण नियमित जर आपण एक्सरसाइज केल्या तर आपण त्याच्यासाठी शेवटलं वाक्य असं म्हणूया, ट्रेन युअर माइंड टू स्टे काम, ट्रेन युअर माइंड टू स्टे काम इन एव्हरी सिच्युएशन। धन्यवाद।